श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। निरवड्यातील सिल्वर एकर गृहनिर्माण सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी स्मशानभूमी नसल्याने महितास सावंतवाडीत न्यावं लागतं। मृत्यू दाखला मिळण्यास अडचण येते, त्यामुळे निरवडे गावात स्मशानभूमी उपलब्ध व्हावी अशी मागणी येथील रहिवासी अरुण मेस्त्री यांनी केली। अन्यथा येत्या 26 जानेवारीला आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला। मी अरुण मेस्त्री, वय माझं 77 आहे आणि मी निरवड्यातील सिल्वर एकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये गेली 13 वर्ष राहतो। या सोसायटीमध्ये माझ्यासारखे रिटायर्ड झालेले काही थोडीशी मंडळी आहेत। इतर सगळे जे आहेत सभासद ते मुंबईहून येतात, त्यांचे फ्लॅट आहेत, प्रत्येकाचे येतात जातात। माझा फक्त विषय असा आहे की गेली मी 13 वर्ष पाहतोय की माझ्यासारख्या कुठल्या वृद्धाचा जर नैसर्गिक मृत्यू जर याच्यामध्ये झाला घरामध्ये, तर पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला कुठलाही डॉक्टर सर्टिफिकेट देत नाही, नैसर्गिक मृत्यू असला तरी। मग आम्ही वैद्यकीय जे आहे निरवड्यामध्ये वैद्यकीय केंद्र, सुविधा केंद्र, तिथे जातो। परंतु त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही तुमच्या घरी येऊ शकत नाही, तुम्हाला सर्टिफिकेट देऊ शकत नाही। हा पहिला सर्टिफिकेटचा प्रश्न झाला की आमच्या मृत्यूनंतर आम्हाला सर्टिफिकेटही मिळत नाही। त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की या निरवड्यामध्ये आजपर्यंत माझ्यासारख्या सामान्य लोकांचा मृत्यू झाला तर त्याला स्मशानभूमी नाही, अंत्यसंस्कार करायला, हा एक फार मोठा विषय आहे आणि तो मला आज मांडायचा आहे। आणि गेली अनेक वर्ष आमच्या या ठिकाणी 3-4 मृत्यू झाले माझ्या समोर देखत। माझ्या पत्नीचा 2015 साली झाला, त्यावेळेला मी ह्या निरवडे ग्रामपंचायतीनं पत्र दिले, लेखी दिले आणि विनंती केली, परंतु आजपर्यंत या विषयाच्या संदर्भात कोणतेही अनेक कारणं त्यांची असतील, मला माहिती नाही प्रशासकीय काय कारणं असतील, परंतु आजपर्यंत त्या स्मशानभूमीत झालेली नाही आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी। दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी ज्या स्मशानभूमी आहेत, अंत्यसंस्कार करायला स्मशानभूमी आहे, परंतु माझ्यासारख्याच्या सर्वसामान्य माणसाला तिथे ते दहन करायला किंवा अंत्यसंस्कार करायला कोणतीही परवानगी देत नाहीत। हे दुर्दैवाची गोष्ट आहे। मी आज या ठिकाणी राहतोय, मी कुठल्याही परदेशातून इथे आलेलो नाही, आश्रित पण नाही आहे, परंतु दुर्दैवानं आम्हाला फार कष्ट करावे लागतात आणि याच्यावर म्हणून मी संबंधित जे अधिकारी आहेत, संबंधित जे आहेत सरपंच वगैरे, त्यांना एक पत्र दिलंय आणि जर का आता या क्षणाला तुम्ही कोणताही निर्णय घेऊन जर आम्हाला देत नसाल अंत्यसंस्कार करायला स्मशानभूमी, तर मी येत्या 26 जानेवारी 2025 साली मी आणि माझ्यासारखे अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत ते येऊन तिथे उपोषणाला, आमरण उपोषण करायला बसणार आहे, जोपर्यंत तुम्ही आमची व्यवस्था करत नाहीत। आणि मी त्यांना हेही सांगितलंय, लेखी हवं मला, तोंडी आश्वासन नको, कारण आजपर्यंत त्यांनी तोंडी आश्वासन प्रत्येकाने मला दिले आहे, पण त्याची पूर्तता अजून झाली नाही आणि म्हणून मी लेखी आश्वासनाशिवाय मी गप्प बसणार नाही। धन्यवाद। दरम्यान या सोसायटीच्या सेक्रेटरींनी अंत्यसंस्कारासाठी होणारी फरफट पाहता स्मशानभूमीची मागणी केली। पाहूयात। मी सूरज कांबळे, सिल्वर एकर हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी यांचा सचिव या नात्याने मी तुमच्या समोर आलोय। मला एक विषय मांडायचा आहे, तो म्हणजे आमच्या निरवडे या ठिकाणी सिल्वर एकर हाऊसिंग सोसायटी या सोसायटीमध्ये अंत्यविधी पावलेल्या जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना अंत्यविधीसाठी आम्हाला सावंतवाडी या ठिकाणी येण्यात जावं लागतं। तर मी
कारण मला आताच परवाचा प्रसंग आठवतोय की आमचे एक जवळचेच मित्र होते, काका आमचे, ते त्यांचं निधन झाल्यानंतर आम्हाला सावंतवाडी या ठिकाणी न्यायला लागलं आणि त्यांना अंत्यविधीसाठी घेऊन गेल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की ते 12 किलोमीटर आम्हाला न्यावं लागतं इथून निरवडेतून सावंतवाडी या ठिकाणी. आणखीन तिथे नेण्यासाठी आम्हाला तिथे जी कागदपत्र लागतात ती वेळेवर उपलब्ध न झाल्यामुळे खूप त्रास होतो. तर आम्ही निरवडे ग्रामपंचायत यांना विनंती करतो की आमच्या सिल्वर एकर हाऊसिंग सोसायटी यांच्यासाठी स्मशानभूमीची व्यवस्था करावी. आणि आताच आमच्या सिल्वर एकर्स किंवा सिल्वर एकर इथले ग्रस्त सिनियर सिटीजन यांनी एकत्र येऊन ठरवले की 26 जानेवारीला यासाठी ग्रामपंचायत समोर उपोषण करायचं ठरवले त्यांनी. मी ग्रामपंचायतला निरवडे ग्रामपंचायत यांना विनंती करतो की लवकरात लवकर ती व्यवस्था करावी आणि हे उपोषण रद्द करावं असं माझी मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.